हॅलो हॅलो हॅलो. तुम्हाला माहीत नाही आहे, पण तुम्ही घरातच थांबून खूप कमाल काम करताय. मी समजू शकतो हे घरी बसून राहणं खूप वैतागवाणं काम आहे, म्हणून घर बसल्या मी नील तुम्हाला घेऊन चाललोय राजगडावर. तर या लॉकडाऊनच्या काही दिवसांआधीच मिडर्थ वाईल्डलाईफ आणि ॲडव्हेंचर हॉर्डर्सची लोक आली आणि मला उचलून राजगडावर घेऊन गेली. नशीब आता या चॅनलवर टाकायला तेवढा कॉन्टेंट तरी निघाला. तर वेलकम, सुरू करूया. राजगड पुण्यावरून साधारण 35 किलोमीटरवर आहे. गुंजावणे या गावापासून तो ट्रेक सुरू होतो. हाफ पोचलो आम्ही आता. आणि 2 तास चढल्यानंतर भरपूर उन्हात मला डोळे वर नाही करता येत. आय एम सॉरी. आम्ही पोचलो इकडे फायनली आणि इकडनं आम्ही इथे कुठेतरी वर जाणार आहे. बहुत अच्छा लग रहा है. आता आम्ही राजगडावर आहोत. त्यात आम्ही नेढला चाललोय. नेढ बघायला चाललोय. तर त्याला हत्तीचं नेढ असं म्हणायचे. आणि ते साधारण असं दिसतं. हा जो होल आहे हवेने निर्माण झालेला तो बघायला, त्याच्यातनं सनसेट बघायला आम्ही चाललोय. सनसेट होईपर्यंत आम्ही आता चालणार आहे. हां, आजच सगळं वजन कमी होणार आहे माझं. तर असा प्लॅन चालू आहे की इथे टेंट लावायचा. इथे तुम्हाला कळतंय का? वारं बिरं पण बघू आपण, लावूया. बाप लय वर आलो आम्ही. लय चाललो फुल मारले असे हात असे करून आहे ना, दगड असं करून आलो आम्ही. आणि आम्ही आलेलो आहोत. तर नेड हा प्रकार म्हणजे हवेच्या प्रेशरने दगडात तयार झालेलं एक मोठं भोक. आणि दुरून हा छोटासा दिसत असेल, पण हे इतकं छोटं नाहीये बरं का. हे साधारण एवढं मोठं आहे. जिथे आम्ही आता गेलेलो त्याला हत्तीचं नेड असं म्हणतात. आणि त्याचं कारण मला तिथून पुढे आल्यावरती कळलं. का ते दाखवतो. सेम बेकार ना, हत्ती चाललाय किंवा येतोय असं वाटतं. आणि ह्याच्या एक्झॅक्ट मधोमध एक होल आहे. असं हवा आरपार जाते जिथून आता मी. एवढं चालून चालून आम्हाला भूक लागली होती आणि आम्ही जय्यत तयारीनिशी आलो होतो. मी आता एकदम माझी बाप डिश बनवतोय. क्या ही सुख हो सकता है. आयुष्यात बरेच सुख आहेत. फाटले जोरदार जोरदार फाटले. चेहरा बघा, इसका ते फटा हुआ चेहरा. आता आम्ही लावतोय टेंट. ते आम्हाला दाखवणार आहे. तुझा चेहरा दाखव रे. तेरा चेहरा लगेगा यहाँ पे टेंट. येऊ दे. ये ये ये. क्या बात, क्या बात. खिचडी बनवतोय अक्षय इकडे. आणि हा अक्षय जो आहे तो कांदा वांदा कापणार आहे. मिरच्या एन्जॉय. वेगळं पण काय काय कापतो. बरोबर ती गाड बोल्या. तो ना मस्त असा कांदा लगेगा ऐसा खाते आपण. दाढत नाही तिखट वगैरे इसका प्रपोर्शन अपना ना. और भाई कैसा हुआ खिचड़ी? बहुत मजा आ रहा है. बहुत बढ़िया. ये है व्यू.
ये दिखेगा कल सुबह। आमचा इथला कारभार आटपलेला आता, रात्रभर मजबूत वाऱ्यात कॅम्पिंग केल्यानंतर सकाळी आम्ही डिसेंट सुरू केलं. खाली उतरलोय फायनली एका तासात आणि आता ट्रेक संपलेला आहे. ह्या सगळ्या आठवणी बघून घरी बसून कशी बरं झोप लागेल. असो, मी थोडा इमोशनल झालो आहे. तुम्ही तोवर सबस्क्राईब करा, या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. चलो बाय बाय, स्टे होम, स्टे सेफ.